अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट भरपाई द्या। राहुरी तालुक्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळावी यासाठी आज दिनांक 6 ऑक्टोबर रोजी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महसूल प्रशासनाला निवेदन देण्यात आलं। गेल्या काही दिवसांपासून अहमदनगर जिल्ह्याला पावसानं अक्षरशः झोडपून काढलं आहे। 2 दिवसांपूर्वी राहुरी तालुक्यातील काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय, त्यामुळे नदी, नाले व ओढे तुडुंब भरून वाहत आहेत। शेतकऱ्यांच्या शेतात मोठ्या प्रमाणात पाणी शिरले। या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना हाताशी आलेली पिके गमवावी लागली, तर काहींच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे, तसेच काही कुटुंब बेघर झाले आहेत। अशा सर्व राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांचं तातडीनं पंचनामे करून शासनानं मदत जाहीर करावी, ती मदत तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करावी असे निवेदनात म्हटले। भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष अमोल भनगडे यांच्या नेतृत्वाखाली महसूल प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर जिल्हा उपाध्यक्ष सुभाष गायकवाड, सुकुमार पवार, जब्बार पठाण, नारायण झावरे, सचिन मेहत्रे, विक्रम गाडे, प्रभाकर हरिश्चंद्र, शरद किणकर, नारायण धोंगडे, गणेश खैरे आदींच्या सह्या आहेत। भारतीय जनता पार्टी राहुरी तालुका यांच्या वतीनं गेल्या 2 दिवसापासून या राहुरी तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि पावसाळा सुरू झाल्यापासून मोठ्या प्रमाणात पाऊस या राहुरी तालुक्यामध्ये पडत आहे आणि पावसामुळे अनेक लोकांची शेती उद्ध्वस्त झाली, पिकं वाहायला गेले। मोठ्या कष्टाने या ठिकाणी लोकांनी पिकं उभी केली होती आणि ती हाताशी आलेली पिकं ही नुकसान झाल्यामुळं शेतकरी हतबल झालेला आहे आणि म्हणून आम्ही त्या संदर्भात माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे की या ठिकाणी यांचा पंचनामे न करता, त्याचा नुसता फार्स न करता आपण आपल्या शासकीय अधिकाऱ्यांनुसार माहिती घेऊन लोकांना सरसकट भरीव मदत जाहीर करावी आणि ती मदत लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खाती जमा करावी। या संदर्भात आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब यांना हे निवेदन दिलेलं आहे। तहसीलदार साहेब या ठिकाणी बाहेर गेला असल्यामुळे देवकते मॅडम यांनी हे निवेदन स्वीकारलेलं आहे। ह्या शासनाची जर परिस्थिती बघितली, मागील वर्षी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता आणि त्या पावसामध्ये लोकांचे खूप मोठे नुकसान झाले होते, परंतु या सरकारने कुठलीही मदत त्या ठिकाणी मागील वर्षी या शेतकऱ्यांना केली नाही आणि ही परिस्थिती या वर्षी पण होऊ नये म्हणून मी आपल्या सर्व प्रसार माध्यमांचा पत्रकार बंधूंना की विनंती करतो की आपण आपल्या माध्यमातून या सरकारला जाग आणण्यासाठी आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत होण्यासाठी आपल्या माध्यमातून मदत करावी आणि प्रशासनाला या ठिकाणी आम्ही विनंती केलेली आहे की लवकरात लवकर भरीव मदत आपण त्या ठिकाणी जाहीर करून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करावी, एवढीच विनंती या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो आणि थांबतो। प्रतिनिधी मीनाश पटेकर, महाराष्ट्र न्यूज 10 राहुरी।